कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. कारवारात दुर्मिळ दृष्टीक पडच्या ग्रीन सी टर्टल कासवाचे दर्शन. कारवार वाठारात सागरी कासवात दुर्मिळ मांची ग्रीन सी टर्टल प्रजातीचे कासव दिसून आयल्याची नोंद झाली असा. घटनेमुळे रान खाते आणि सागरी जीवशास्त्रज्ञांमध्ये उत्सुकता निर्माण झाली असा. मिळालेल्या माहितीनुसार कारवार किनाऱ्यालगतच्या वाठारात हे कासव दिसून आयल्यान नागरिकांना रान विभागाक कळले. तत्काळ घटनास्थळी पावून रान विभागाच्या कर्मचाऱ्यान कासव सुरक्षित जाग्यावर हलवून कासवाची तपासणी केली. प्राथमिक तपासणीनुसार हे कासव प्रौढ असून त्याची लांबी 1.5 मीटर आणि वजन अंदाज 200 किलो आसपास असा. किनाऱ्याचेर ताती घालच्या येवची तेमगेली नैसर्गिक प्रक्रिया असली तरी कारवार वाठारात या प्रजातीचे दर्शन दुर्मिळ उरता. तज्ञ सांगतात की समुद्राची उदकाची पातळी, प्रवाहातलो बदल किंवा अन्नाच्या शोधामुळे ही कासवा किनाऱ्याकडे वळू लागतात. सागरी जीव विविधतेच्या दृष्टीने ही घटना महत्त्वाची मानली जाते असून नागरिकांना असल्या प्रसंगी कासवाक त्रास देत नसताना तत्काळ संबंधित विभागाक माहिती देऊचे आवाहन केला. दर्शक क्लोज अप काढ. मी उठून घालता होते एकल्याने दुखून घातले का गेल ना ते पाय पुरता ते दुरी घालले का ಸರ್ ನಾನು ಒಂದೇ ಆ್ಯಂಗಲಿಂದ ಮಾಡಿದ್ದೇನೆ ಸಾಕ. ಒಂದಿನ ಸುತ್ತಲೂ ಒಂದು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಿ कारवाराचे हृदय भागात एसी हॉल जाय म्हण सोदते आशिल्ले एक गुड न्यूज. आमगेले दैवज्ञ हॉल तयारी जाल्ले आसा. अगदी सुंदर एसी हॉल. लग्न, मूंज, साखरपुडो, वाढदिवस कितें उरू तुमकां तयार आसा दैवज्ञ कल्याण मंडप एसी हॉल. होन्नावर हिंगा हिंदू संमेलन उत्साहात साजरो. कारवार होन्नावर हिंगा हिंदू संमेलन समितीच्या शहर शाखेवतीन सेंट थॉमस स्कूल मैदानाचेर भव्य हिंदू संमेलन पार पाडलं. कार्यक्रमाचे उद्घाटन कर्की ज्ञानेश्वरी पीठाचे सच्चिदानंद ज्ञानेश्वरी भारती स्वामीजी हेमगेल हातीन झाले. रामदेवाच्या आशीर्वादाचे पालन केल्यानं रामराज निर्माण जाऊ शकता. भायल देशाच्या संस्कृतीच्या प्रभावामुळे आम्ही आमगेली परंपरा विसरते आसात असे त्यांनी सांगले. अभिनव शंकर भारती स्वामीजीन धर्म मार्गान चलचे आवाहन केले. विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय मंत्री गोपालजी हेमी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त देशभर हिंदू संमेलन जाते असा असे सांगले. सभेनंतर भव्य शोभायात्रा काढली. भजन आणि ढोल ताशाच्या गजरात हजारांचे नागरिक सहभागी झाले. सुमार 2000पेक्षा जास्त लोकांना संमेलनात हजेरी लायली. ಮಾಡ್ತಾರೆ. ಈಗ ಮಠಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತ ಕೆಲಸಗಳು ಮಾಡ್ತಾರೆ, ತಮ್ಮ ವೈಯಕ್ತಿಕ ಕೆಲಸಗಳನ್ನು ಮಾಡೋದಿಲ್ಲ. ಹಾಗೆ ಇವತ್ತಿನ ಹಿಂದೂ ಸಮಾಜ ಇಂತಹ ಧರ್ಮ ಸೂಕ್ಷ್ಮಗಳನ್ನ ತಿಳಿದುಕೊಂಡು ಅವುಗಳನ್ನು ಅನೂಚಾನವಾಗಿ ಮುಂದುವರಿಸಿಕೊಂಡು ಆಚರಿಸಿಕೊಂಡು ಹೋಗಿ ತನ್ನ ಅಧಿದೈವಿಕ, ಅಧಿಭೌತಿಕ ಮತ್ತು ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಮೂರೂ ಪ್ರಕಾರದ ಶ್ರೇಯಸ್ಸನ್ನು ಹಿಂದೂ ಸಮಾಜ ಪಡೆಯಲಿ. ಅದಕ್ಕೆ ಇಂತಹ ಈ ಸಮಾಜೋತ್ಸವ, ಹಿಂದೂ ಸಮಾಜೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ನಾಂದಿಯಾಗಲಿ ಅಂತ ಹೇಳಿ ನಮ್ಮ ಆಶಯವನ್ನು ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಿ ನಮ್ಮ ಮಾತನ್ನು ನಿಲ್ಲಿಸ್ತಾರೆ. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज असलेल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना,
शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळते एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगे गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवारात शिवजयंती उत्साहात साजरी. कारवार शिवप्रतिष्ठान भांडीशिट्टा माजाळी तर्फेन छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात पार पाडली. शेकड्यांशी लोकांनी उपस्थित राहून आपलं देशप्रेम दाखवून दिलं. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून कोंकणी आणि मराठीतल्या प्रख्यात साहित्यिक आणि केंद्रीय साहित्य अकादमी पुरस्कार 1993 चे विजेते श्री महाबळेश्वर सैल आणि मल्लिकार्जुन ॲग्रो ऑरोमॅटिक सदाशिवगड कारवारचे संचालक श्री विनोद नाईक, तसेच सिंधुदुर्ग तालुका दोडामार्ग महाराष्ट्राचे उत्तम वक्ते श्री ॲडव्होकेट सोनू गवस उपस्थित आशिल्ले. या वेळार व्यासपीठाचेर आशिल्ल्या प्रमुखान शिवाजी बद्दल आपले विचार उलोवप केले. तसेच कारवार हिंगा शिवजयंती उत्साहात साजरी झाली. कारवारच्या नगर परिषद गार्डनात असलेल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याक पुष्पहार घालून अभिवादन केले. जिल्हा प्रशासन आणि हिंदू संघटनाच्या वतीन शिवाजी जयंती साजरी झाली. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज के. छत्रपती शिवाजी महाराज के. तसेच कारवारच्या कोट रस्त्यावरल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात सलग 20व्या वर्षाक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. या वेळार जनार्दन गावकर अध्यक्ष छत्रपती शिवाजी सेवा समिती कारवार, विठ्ठल रेवंडेकर अध्यक्ष ऑटो चालक संघ, अनिल नाईक कोंकण मराठा समाज, देवीदास नाईक माजी नगरसभा सदस्य, राघू नाईक समाजसेवक, डॉक्टर देवानंद चंडीकर, अरुण गावकर समाजसेवक, प्रशांत पेडणेकर हिंदू संघटना, तसेच स्थानिक मान्यवर आणि शिवप्रेमी मोठ्या संख्येन हजर आशिल्ले. या वेळार छत्रपती शिवाजी सर्कल उभारच्याक जनार्दन गावकर हेमी खूप परिश्रम घेतले असे राघू नाईक हेमी सांगले. कारवारच्या शिरवड गावातली ग्रामदेवता श्री देवती देवीचो वार्षिकोत्सव. कारवार तालुक्याच्या शिरवड गावातली ग्रामदेवता श्री देवती देवीचो वार्षिकोत्सव शनिवार तारीख 21 फेब्रुवारी 2026 जातलो. या उत्सवानिमित्त वेगवेगळ्या धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले असा. सकाळी 10 वाजता पूजा आणि इतर धार्मिक विधी जातले. रात्री 8:30 वाजता महापूजा, प्रसाद वाटप तसेच फळफळावळीचो लिलाव जातलो. शनिवार रात्री 10 वाजता कला संगम कलाविद वतीन शिवदूत गुळीग या कन्नड नाटकाचो प्रयोग जातलो. स्थळ देवती देवस्थान शिरवाड कारवार हिंगा. या धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाक सगळ्या भाविकांन मोठ्या संख्येन उपस्थित रावचे असे आवाहन श्री देवती देवी कमिटी आणि ग्रामस्थान केला. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670.
विविधोद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकार सेवा संघ मर्यादित वसाळी कारवार हेमगेल वतीन संघाचे अध्यक्ष सुरेंद्र गावकर हेमगेलो सत्कार कारवार विविधोद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकार सेवा संघ मर्यादित वसाळी कारवार हेमगेल वतीन संघाचे अध्यक्ष सुरेंद्र गावकर हेमगेलो सत्कार केलो. सुरेंद्र गावकर हेमका समाजसेवा क्षेत्रातल्या उल्लेखनीय कार्याबद्दल हाजी पहिलेच प्रतिष्ठित कर्नाटक भूषण पुरस्कार, कर्नाटक सांस्कृतिक अकादमीचो कर्नाटक सेवा पुरस्कार तसेच विद्याश्री पोषक सेवा रत्न पुरस्कार प्राप्त केला असा. तेमी सदाच समाजसेवा कार्यात सक्रिय असून जेसी कलाकार वसाळी हाचे संस्थापक अध्यक्ष, कोंकण मराठा मंडळ सदाशिवगडचे उपाध्यक्ष, ग्रामपंचायत मुलगिरीचे अध्यक्ष तसेच कारवार भाजपा ग्रामीण युवा मोर्चाचे अध्यक्ष म्हणून सेवा बजावती असतात. तेमी कारवार तालुका पंचायतीचे माजी सदस्य असून खंतो राजकीय पक्षाचा आधार न घेता अपक्ष मत निवडून सगळ्याले लक्ष वेधून घेतील असा. सलग 3 वेळा ग्रामपंचायत मुलगिरीचे सदस्य म्हणून निवडून आले असतात. समाजसेवा आणि शिक्षण क्षेत्रात तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी तेमी खास प्राधान्य दिला. तालुका पंचायत आणि ग्रामपंचायत सदस्य असताना उपलब्ध निधी, सरकारची वेगवेगळी योजना, आपलं स्वतःचा निधी आणि समविचारी दात्यांच्या मदतीने बरीच विकास कामं पूर्ण केली असतात. या सत्कार समारंभात सहकारी सेवा संघ वसाळीचे उपाध्यक्ष गुरुनाथ कुशाली नाईक, सदस्य नागेंद्र श्रीकांत वेर्णेकर, रवी रामदास वसाळीकर, कृष्णकांत गुरुदास नाईक, नंदकिशोर भिकाजी नाईक, अंजनी फकीर नाईक, सरस्वती धनंजय नाईक, विमलाबाई रामदास वसाळीकर, अब्दुल कलाम मसिदीन बुखारी आणि संघाचे सचिव पुरुषोत्तम फकीर नाईक हजर आशिले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.